वातावरण पूर्ण पावसाचं आहे. थांबे थांबू ह्याला त्याला खायला घाल. त्याला खायला घातला नाही. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कोडल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, क्लायमॅक्स चेंज झाल्यामुळे जरा ना आणखीनच म्हणजे ना सर्दी खोकला पण झाला आहे. कारण त्या दिवशी हळदी बिल्डीत नाचलो त्याच्यामुळे आवाज पण बसला आहे. हे नसेल येत ना तर राहू दे, घे तर बघ. तर मित्रांनो, लग्नाचे तुम्ही व्हिडिओ बघितले असाल पूर्ण, म्हणजे एवढे काही नीट काढायला भेटली नाही आम्हाला. लग्न बिग्न असलं की नाही भेटत काय व्हिडिओ काढायला. तर मित्रांनो, आता काल झाली म्हणजे लग्न झालं आणि आज पण म्हणजे 14 तारखेपासून जो क्लायमॅक्स चेंज झाला ना तो पूर्ण बघा. आज पण पावसाचंच आहे वातावरण. त्या दिवशी मंडणगडला गेलो, तिकडे भरपूर पाऊस पडला. तर आत्ता जातोय शुभमला घेऊन. बाकीचे कुठे आहेत काय माहिती नाही. एका ठिकाणी जातो म्हणजे तवीत. तर काहीतरी बघायचं आहे आम्हाला. मी अजून एवढे वर्ष गावाला होतो पण कधी बघितलं नाही. मी जातो त्या एरियात पण शुभमलाच माहिती आहे. तो आता काय आहे ते तुम्हाला पुढे दाखवेन. जाऊ दे चल. ह्या गायी आहेत ना त्या जात नाही. आता दोघी जणीच आहेत ना. तर हे कृष्णाबाबांची गुरात ती गेली पुढे. हे कधीच लावले. आता वाजले किती 10 वाजले असतील. तर मित्रांनो, पहिला तवीत जातो. कशासाठी जातोय ते आता तुम्हाला समजेलच पुढे गेल्यावर. तर शुभम येतोय पाठीकडून. पाटील कुठे गेला, मंडणगडला गेला का आसवाला गेला माहीत नाही. तर मित्रांनो, जास्त काय बोलत नाही. व्हिडिओ मोठी करायची नाही आपल्या जास्त. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. मित्रांनो बघा, जिगूचा वाड. आपल्याला ह्या साईडून जायचं आहे, त्या साईडला. लिंबलनी शूटिंग करतोय त्याच्यामुळे जरा ही होते, गडबड होते. गडबड होते नाही म्हणजे त्याला ॲप्स नाही केलेला त्याच्यामुळे. लिंबल ह्याच्यासाठी शूटिंगला भारी आहे. आपल्या जे वेब सिरीज किंवा रील्स वगैरे शूट करतो ना त्यासाठी. ब्लॉगसाठी पण आहे चांगला, पण तो ॲप्स पाहिजे. तर तू कसा पण फिरवणार आहे ना, तो काय ब्लॉगला थोडी तू कंटिन्यू फिरवत राहणार इकडं तिकडं म्हणजे ह्याच्यासारखा. तेव्हा तुला इथं करायला लागतो. लगेच काय पण दाखवायला लागतं ना इकडे तिकडे फिरवायला. त्याच्यासाठी कंटिन्यू चांगलावालाच पाहिजे, म्हणजे असं ॲप्स घेऊनच. मित्रांनो, तुम्ही दाखवतो इकडे क्लायमॅक्स बघा वरती, तुम्ही पाहू शकता. आता तर मित्रांनो, आता आम्ही आलो इकडे पुढे, काय बोलतात रे याला, कातलाच्या पुढे, खाणीच्या तिकडे पुढे आलो वरच्या साईडून. तर मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेला आलो इकडे आणि एकदम सकाळच्या वेळेला पक्ष्यांचा म्हणजे किलबिलाट भरपूर असतो. पण आत्ता ना बघा किती वाजले तरी. मोबाईल आणलायच, वाजलेत बघ किती. तर पाहू शकता इकडे पूर्ण बनवावं लागलेलं ना त्याच्यामुळे. 11 वाजले ना. तर मित्रांनो बघा, आता पक्ष्यांचा किलबिलाट कुठेच तुम्हाला ऐकायला भेटत नसेल. म्हणजे 1-2 पक्ष्यांचा कुठेतरी येतोय आवाज मध्ये मध्ये, पण येत नाही, एवढा पण नाहीत. संध्याकाळचा आलो ना भरपूर असतात इकडे पक्षी, संध्याकाळी सकाळचे एकदम. हे बघा, ही जी माती असते ना, दाखवतो तुम्हाला. बघा, ही काडूंची माती असते. ज्यावेळी पावसाळा सुरू होते ना त्यावेळी ते काडू येतात ना, गांडूल बोलतात त्यांना. तर त्यांच्यापासून ही माती तयार होते. कशी तयार होते ते आता एवढं मी ही करू शकत नाही. तर आता जायचं आपल्याला पुढे. तर मित्रांनो, आलो पठारावर. हा बघा,
पठाराकडे आलोय. यंदा काय कुत्तरबडी जाऊ का असं वाटत नाही. तर मित्रांनो आलोय आम्ही सायलीचं बिल बघायला. मला माहित नाही कुठं आहेत ते. म्हणजे पहिले यायची लोक ना आमच्या इकडची म्हातारी, ती म्हणजे आता ती वयस्कर लोक ती त्यावेळेला ती यायची ते सायली पकडण्यासाठी. तर ते मला बिल बघायचे होते कुठे आहेत ते. तर शुभमला माहिती आहेत, शुभमला रस्ता नाही माहिती, कारण मला माहिती आहे एवढ्या एरियात फिराय तुम्ही, पण मला काही एवढं लक्षात नाही. बिल थोडी मी बघायचो त्यावेळेला कुठे आहेत मी कुठे नाही. तर मित्रांनो आता कृष्णाला फोन केलेला त्यांनी, तर सांगितलं ना त्यांनी इथे आहेत म्हणून एका ठिकाणी, इथून जा म्हणतोय. बघूया आता खाली बघा वाहनावर वाटतंय. आता परत आम्ही इकडून फिरतोय असा रिटर्न ओमकारच्या कंपनीकडून बघतोय आता. तर मित्रांनो हे बघा करवंद, कोकणची काली मैना कुठे ती बघा. गोड नाही एवढी, आंबट आहे. आहेत गोड गोड आहेत काय काय मध्ये मध्ये. तर मित्रांनो हा बघा आता कृष्णाला परत आम्ही फोन केला आणि त्याला मी परत विचारला प्रॉपर. तर त्यानं बरोबर सांगितल्यानंतर आहे आता भेटतील का नाही ते आता आम्हाला माहीत नाही. हा बघ हा बघ ही बरोबर दगडी तर बरोबर आली तिथे. ह्या साईडला ना तुम्ही तवीत म्हणजे त्या साईडला तवीत बोलतात, तर ह्या साईडला ना पूर्ण दगडी आहेत भरपूर, म्हणजे अशा मोठ्या मोठ्या दगडी आहेत. आणि त्यांच्यामध्ये ना अशी खफरं आहेत, म्हणजे खफरं म्हणजे आता कशा म्हणजे फटी असतात ना अशा तशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये ते रानातले प्राणी असतात नाही आपल्या खवल्या मांजरू हे ते कालिंदर बिलिंदर ते राहतात प्राणी. आता आपल्याला कशा प्रकारे आहे काय बोलला. दगडी तर आहेत मोठ्या. बघ सर्व पेटला इकडे माग वनवा लागलेला ना मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय तो वनवा कातलावा लागला, त्याच वनवेना पेटला. 2 दिवस काहीतरी पेटत होता इकडं. ज्या वेळेला वारूला ना म्हणजे होल नसतो ना त्यावेळी त्याच्यात साप राहत नाही, आणि ज्या वेळेला त्याला होल असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये म्हणजे तो साप राहतो, म्हणजे तो बंद होतो ना त्याच्या बोल त्याच्यात हे राहतो साप. बोलतात ना आयत्या बिलात नागोबा, तशाच प्रकारे असतो. वारूल बनवतात दुसरं आणि राहणारा दुसरा असतो. ते झूम करून दाखव ते बघा कशा प्रकारे असतात. तर मित्रांनो इथे एक बिल आहे आणि तो चालूगत वाटते बघा, म्हणजे ना एवढा पण नाही. तर हे बघा कोण नाही कोणतरी गेलेला आहे. हे बघा बिल दाखव. तिथेच आहे ना हे बघा. होऊ शकतो तर वरती जायला लागेल. ह्या फटी असतात ना अशा त्याच्यामधून ना म्हणजे मोठे शेप असतात ना अजगर. तुम्हाला आता अजगर म्हणजे तुम्हाला समजा मोठे साप असतात ना ते राहतात. घोणच वगैरे असे मोठे मोठे साप असतात ना म्हणजे जाडजूड ते लोक राहतात त्याच्यामध्ये. नाग वगैरे पण राहतो असं काय नाही. प्राणी पण असतात. मुंगूस वगैरे पण असे राहतात काय काय बिलांमधून. नाही भेटले तर बिल यातून शिरून राहतात. मुंगूस बाऊल आणि डुकर असतात ना त्यांच्या खळ्या वेगळ्या असतात. अगं इकडे कोणतरी घासलेलं काय वाटतं रे. काय माहिती ह्याचा झाड आहे ना आपला काय बोलतात त्याला नाव पण नाही मला आता. मित्रांनो जरा असं माती झालेली वाटतंय बघा. दाखवतो तुम्हाला इकडे. हे बघा चालू आहे जास्तही नाही तो ब ह्याच दगडी असू शकतात. आता दगडीला काय लागलं कुठं काय कोणतरी राहतो आतमध्ये असं काय नाही. तो राहिल्याशिवाय होणारच नाही असा. तो बिल मलगाटला त्याच्यावर थांबत आहे. कोणतरी राहतोय बिलाने शिरेल ते ऐकून. अरे भाई बाऊल बिल शिरणार याला मी ते तेवढ्यापर्यंत जाऊ शकते बघ इथपर्यंत डोका माझा. माणूस बोलतोय बाऊल काय शिरेल.
तर मित्रांनो हा बघा दालगांड बघा किती आहे. ह्या बघा इथे एक ही आहे, म्हणजे डुकराची जशी खळी असते ना त्या प्रकारे आहे बघा. पण चालू नाही आहे दगडीच्या खाली. हा बघा इथे एक आहे. बघ ह्याच्या खाली डुकर बसू शकतो मित्रांनो. बघा बिलकतील कशाला कोण बिल एड्या. मग इकडे आलाय का काय बिल? तर आलाय का वाटतं. हा बघ इथं तोय बिल कसं होतं तू बघितलंस तेव्हा? कोणतं ते काय आहे तिथं वर्ण कुठून तरी खालच्या बाजून कुठून तरी शिरलेले मित्रांनो बघा चालू नाही बिल. कारण का मी ना एवढा अनुभव आहे मला की गावाला राहण्याचा, पण बिल चालू नाही. मी सांगू शकतो 100%. जर चालू बिल असतो ना त्याचाही असतोय बघा. आतमध्ये पूर्ण जागा नाही, बिल लिपल्यागत वाटतंय. कसलाय माहित नाही, पण इथं डुकर राहू शकतं ह्या दगडी खाली एवढ्या इथं. कारण का अशी एक खली अजून एक ना मी बघितलेली 2015 का 14च्या दरम्यान मी फिरायला गेलेलो एक दिवशी. त्यावेळेला डुकर ना त्या खलीतून तुटलेला. थोडाच वाचलो मी, नाही तर मला ठोकला नसती त्यांनी. मित्रांनो पाहू शकता इथं भरपूर अशा मोठ्या मोठ्या दगडी आहेत. तर त्यांच्यामध्ये ना कोण ना कोणती राहतच असेल. तो त्या साईडचा बिल होता ना त्या साईडचा, त्याच्यात कोण ना कोणती राहत असेल. हा इकडचा आहे ना तो बंद आहे, कोणाचेच म्हणजे ही नाही तिथे. आता इथून बघतोय वरतून नशीब इकडे पेटला आहे त्याच्यामुळे जरा चालायला भेटतोय. तर मित्रांनो आमच्या इकडे ना पहिल्या कशा आपल्या चिऱ्याच्या खाणी नसायच्या ना, त्यावेळेला बघा आमच्या इकडच्या लोकांनी ना म्हणजे मोठ्या मोठ्या तुम्हाला माहिती आहेत. आता आपला कितीचा चिरा असेल रे, 3 का 9 का कितीचा असतो तो मला पण लक्षात नाही एवढा. तर मोठे मोठे दगड असायचे आमच्या घराना, म्हणजे खांब वगैरे असतात ना त्याला मोठे मोठे जोत्याला. तर ह्या अशा प्रकारे हे बघ इथे दगड असल्यात. काय काय लोक सांगतात की 2-2, 3-3 वजाचे दगड असायचे. तर अशाच ठिकाणावरून ते तासून नेलेले असायचे दगड. हे बघा पूर्ण जाळीतून हे घुमारीचे काटे वगैरे सर्व असतात. खाली बघा गाणी वाजतायत. केल्लेवडीत लग्न आहे. कुठं बिल आहे? तर मित्रांनो हा पण बंदच आहे. शुभम बोलतोय इथून पण आम्ही शिरलेलो असं वाटतंय. वाटते बोलतोय, ह्याचा पण काही कन्फर्म नाही. हा पण दुसरे शिरलेले तुम्ही आलेला तेव्हा बघण्यासाठी, पण असू शकते ना. चालू नाही बिल तो पण मित्रांनो, असा तर गॅरंटी देतोय मी. तर मित्रांनो हा कन्फर्म असं वाटते सायलीचा बिल असेल. कारण का दगडी बघा केवढे मोठे मोठे. चप्पलात ना जातोय आता आधी खाली. बघा आता कृष्णाच सांगेल व्हिडिओ बघेल त्यावेळेला की बिल त्यांचेच आहेत काय कन्फर्म. हा बघा किती 2 आहेत रे इथं बिल, एकात एक वर. हा बघा एक ह्याच्यात ना म्हणजे अगोदर 1-2 महिना अगोदर कोणतरी शिरलेलं आहे किंवा असं गॅरंटी असे आहे माझी. कारण ज्यावेळेला ना आम्ही पहिले असे कुठे गेलात ना बिल बी वगैरे बघायला हवं. इथं पण एक आहे अशी फट. हा बघा इथून साईडला काही थोडी जागा भेटली आणि ते आतमधनं बिल जर कॉमन असेल ना पूर्ण एकच जागा, तर ते इकडून जरी शिरला ना तिकडून तर एकाच जागी आतमध्ये असं मिळण्यासारखं असेल ना तर मी कुठून पण शिरतात. फक्त ते बंद करावे लागतात. ते पहिले जर यायचे ना ते बंद करायचे बिल आणि एकाच बिलाला ते ही लावायचे. ते लावायचे जाणक्या प्रकारे असं काहीतरी होतं. मला पण आता माहिती साईल पकडण्यासाठी. मित्रांनो पाहू शकता इकडून. तर मित्रांनो इकडे भरपूर म्हणजे अशी दगडींना ना मोठ्या मोठ्या अशा फटी आहेत, राहण्यासाठी जागा आहेत. खाली तर साईल राहू शकतात अशा बिलांमध्ये. आणि कन्फर्म तो साईलीचा बिल नसेल तरी साईल राहू शकते. कारण का ना साईल तुम्ही डिस्कवरीमध्ये पण बघितला असाल
साईल कशा प्रकारे म्हणजे ते राहण्याची त्यांची ही असते ती बघितलं नसेल तर बघा डिस्कवरीमध्ये. साईलचं म्हणजे ह्या प्राण्याबद्दल काय टाकलं ना, त्या साईलला काय बोलतात आता लक्षात नाही मला, पण काहीतरी नाव आहे एक वेगळंच. ते इंग्लिशमध्ये ते बोलतात, त्या इंग्लिशमध्ये असताना डिस्कवरी त्यामुळे ते दाखवतात बघा. आहे ना, तर मी तर नाही बघा इकडून बिल भरपूर आहेत. म्हणजे आता ना हे शाप असं नाही झाडीबिडी जरा त्यावेळेला कसे चालू असतात ना बिल, म्हणजे म्हणजे माणसं यायची ना इकडे त्यावेळेला कसं जरा वाटायचं. म्हणजे आता बघा हे बिल वगैरे शिरू शकत नाही, कोणा असेल बिसेल बघा. दुसरा प्राणी जर राहिला ना तर त्या बिलावर कधीच पातेरी पडत नाही जास्त करून. आणि जर असं म्हणजे साप वगैरे जर आतमध्ये गेला ना तर ते पातेरीचा इश्यूच नाही. म्हणजे पातेरी असेल तशी पण तुम्हाला समजणार ना आतमध्ये साप असेल वगैरे, तर त्याच्यामुळे जाऊ शकत नाही आतमध्ये कुठे पुढे. कोण असा बेचाला विंचू वगैरे कोण नाही कोणतरी असू शकतं असा ह्याच्यामध्ये. विंचूला काय दगडीला कुठे पण चिपकून राहू शकतो, म्हणजे असं चिपक नाही म्हणजे वरच्या या फटीमध्ये. तर त्याच्यामुळे मी काही शिरलो नाही आतमध्ये पूर्ण. कारण मी थोडाफार तर ते शिरू शकतो, एवढी तर जागा होती आतमध्ये तर मी शिरलो नाही. भरपूर बिल म्हणजे रिस्की असतो, काय कोणीही असू शकतो आतमध्ये साप वगैरे असा. प्राणी नसेल तरी पण, प्राणी तर नाहीच आहेत पण दुसरा कोणीही असू शकतो, त्याच्यामुळे मी शिरलो नाही आतमध्ये. तर मित्रांनो तिथे कुठेतरी बिल आहे बोलतो. आहे काय रे? हां, तो बघा खाली क्लायमॅक्स बघा, तो तिकडे समोर दिसतोय ना, घुमरी गाव आहे. घुमरी बोलतो आपला भामगर, तो बघा त्या साईडला. घुमरी तिकडे राहिला कोसात आणि आम समोर केलीवाडी दिसते खाली. आणि तो त्या साईड आहे, ती साईड आहे ना. आपण हरिहरेश्वरला गेलो ना त्यावेळेला इकडच्या इकडचा भाग येतो म्हणजे. आणि हरिहरेश्वर सरळ असा या साईडला गेला खाली आणि इकडे आणि इकडचा साईड म्हणजे इकडच्या साईड या साईडला आहे तो. भामगरच्या त्या वरच्या साईडला गोटे, त्या साईडला बोरक, तिकडचा भाग आला तो. आपण कधीतरी जाऊ. आता आपण काय, मी तर गावाला राहत नाही जास्त करून कंटिन्यू, तर मी सर्व दाखवलं असतं तुम्हाला इकडच्या गावाकडचे भरपूर गाव. तर मित्रांनो जमेल आपल्याला कधी ना कधीतरी योग येईल गावांमध्ये अशा फिरायला, त्यावेळी नक्कीच तुम्हाला दाखवीन गावं. कारण आता तर ह्या मे महिन्यात तर माझे 5 दिवस तर असेच गेले. आज मी व्हिडिओ करायला बाहेर पडलोय, काहीच नाही म्हणजे व्हिडिओ करायला भेटत. तर मित्रांनो पाहू शकता तो बघा तिकडे. आणि खाली आपली निगडी त्या साईडला हे गेलेले ना, मी पण गेलोय तिकडे भरपूर वेळा. तर तिकडे आणि चौकी तिकडे झाली खालीच्या साईडला. तो भामगर तिकडे दिसतोय, तो दाखवतो तुम्हाला. व्हिडिओत दिसत नाही, दाखवत नाही. तो बघा दिसतोय, तो जो व्हाईट दिसतोय ना तो मंदिर आहे. आणि केलीवाडी बघा इथं खाली आहे. आणि त्या साईडला तिकडे चौकी आली कोपऱ्यामध्ये. इकडे निगडी आणि भामघर या साईडला वरती. तर मित्रांनो ही जी फळं दिसतात ना ह्यांचं नाव काय आहे ना मला पण आता माहीत नाही. तर ह्यांचं नाव काय आहे ना ते सांगा. आणि कशा औषधी काय आहेत ते पण सांगा. कशा प्रकारे आहेत बघा. कडक बघा किती आहेत ती. हे बघा भरपूर झालीत. तू बघितलेला तू? तर मित्रांनो त्या झाडाच्या बुंद्यात कुठेतरी आहे. आणि इथे वर कुठे बोललास तू? इथे ती फट दशी आहे ती, तो पण बिल आहे तिचा. कसं आहे तिकडं कशा प्रकारे हा बघा. सायलीच आहे बघा. ह्याच्यात शिरलेले तुम्ही त्यावेळेला? कुत्री गेलेली कुठे ह्याच्यामध्ये? कधी आलेला तू? म्हणजे किती वर्ष झाली आता? किती वर्ष झाली असते? टॉर्च मारतेस? एक फट आहे तिथे गेला. तिकडनं रुंद दिसतो असं वाटत. इथं वर दाखव. ह्या दगडी कुणी दगडी लावलेल्या नाहीत, पहिल्यापासूनच होत्या. आणि एक इकडून नाही बोलतो. कुठलाही दगड लावलेला तो
हा बघा बंद आहे रे हे. बंद आहे सर्व हे. ही दगड शेवट लावू शकतात. मला वाटतं हा आहे. आम्ही कुठून आलो ना हवं पूर्ण जागाच ही केलेली आहे तिने. आपण इथनं आलो. तर कातल्यावर भार पडे वरतून. तर मित्रांनो आलो इकडे परत वरती कातलाकडं. बघा इथे इथूनच जायला रस्ता होता नाही मला एवढा तर माहिती होता. तर आता आलो बाहेर. आता घरी जायचं आहे आपल्याला. 3-4 होल म्हणजे बिल बघितले मध्ये चालू बिल काय नाहीत कुठले. तर मित्रांनो आम्हाला 2 किती भेटले होल 1 2 3 4 काय माहीत नाही मला पण एवढं आता लक्षात नाही 5 का काहीतरी होते. जिकडून तिकडून होते असे 3 हा बोलतो होते पण त्या दगडींना भरपूर साईडून ही आहे म्हणजे आतमध्ये शिरण्यासाठी पूर्ण त्या दगडींच्या बाजूनी. तर असतील कुठं ना काय साईल काय ही शिरते आतमध्ये बरोबर. तुम्ही डिस्कवरीमध्ये बघितलात ना बघा कशा प्रकारे असतात त्यांचेही. तर मित्रांनो आपल्याला काय म्हणजे चालूवाली बिल असते ना तर चालूवाली बिल आहेत कवडा इकडे त्या साईडला असतात. तेव्हा त्या ते बिल आहेत ना ते पण कृष्णालाच माहिती आहेत. मी पण एवढा काही मी थोडी फिरायचो पण मी थोडी साईल बिल बघायला जायचो कृष्णासोबत. मी आपला दुसरीकडे फिरत असायचो इकडे तिकडे. तर मित्रांनो ते पण आपण नक्की दाखवू. जर तुम्हाला साईल बघायला भेटली असती तर बरा झाला असता म्हणजे इकडे चालू असताना भेटली असती एखादी कुठं भार बीर पडली असती तर कदाचित. कुत्री वगैरे असली ना की कुठे ना कुठे तरी दिसतातच. आणि कुत्र्यांना कसा वास येतो ते बरोबर कुठं ना कुणाला शोधून काढतात प्राण्याला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. बाय बाय.